हा कुठे पोचला? हो अरे आत्ताशी निघतोय मी. हा ठीक आहे. एक काम कर, मला तुझा पत्ता पाठव जेणेकरून मला कळेल नक्की कुठे यायचंय ते. अरे पत्ता कशाला पाहिजे तुला? मी गुगल मॅपचं लोकेशन पाठवतो लाईव्ह. तो टाकलास की डायरेक्ट माझ्या घरात येऊन सोडेल तुला. ठीक आहे चालेल, पाठव. लगेच पाठवतो बघ. अहो जरा ऍड्रेस कुठे आहे सांगता काय? बोलो ना एड्रेस बोलो। तो देखेंगे तो यही रोड है। हॅलो. अरे काय तू फोन तर उचल, किती वेळ झाला फोन करतोय तुला. अरे एवढी मिस कॉल? कसला गुगल लोकेशन, कसला मॅप, काय पाठवलंय तू यार? इथं भटकत राहिलोय मी कधीचा. याला ज्यांना त्यांना विचारतोय, कोण सांगत नाही. काय काय अरे तू माणूस तर रे. एक काम कर, आता तुझा मला गुगल मॅप सेंड कर, मी येतो तुला शोधायला. तो बेचारे बिना सहारे देखो पूछ पूछ